पत्रकारांचा सन्मान ठेवूनच प्रत्येक लोकप्रतिनिधीने वागलं पाहिजे. पण मी हात जोडून माझ्या पत्रकार मित्रांना पण सांगेन की सगळ्यांना एकच न्याय लावा. संजय दिना पाटील चुकले असतील तर संजय राऊत जेव्हा माईकवर थुकले ते पण चुकले होते, पण का भूमिका घेतली नाही तेव्हा बहिष्काराची? संजय दिना पाटीलसाठी वेगळा नाही, चुकला आहे नक्की आहे. मग संजय राजाराम राऊतनी आपला असाच एका तरुण पत्रकाराचा माईकवर थुकलेला, त्याला काय सोडलं? सगळ्यांसाठी समान नको? म्हणून आम्हाला समान नागरिक कायदा पाहिजे. आता कळलं काय? जो गुन्हा संजय दिना पाटीलनी केलाय तोच गुन्हा संजय राजाराम राऊतनी पण केलेला आहे. त्याबद्दल त्याच्या पक्षातले लोक का बोलत नाहीत? आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी नाही बाजू घेतली संजय दिना पाटीलची, टीका केली. आमच्या सीएम साहेबांनी तर नाराजगी व्यक्त केली एकनाथ शिंदे साहेबांकडे की हा असं खासदार वागणं बरोबर नाही. मग संजय राऊत जेव्हा एका तरुण पत्रकाराच्या माईकवर थुकलेला तेव्हा महाविकास आघाडीच्या लोकांनी त्याला का नाही बोललं? सगळ्यांना समान कायदा असला पाहिजे ना. मग